आमदार धनंजय मुंडे यांना मोठा दिलासा मिळाला आहे। करुणा मुंडे यांची याचिका न्यायालयाने फेटाळली आहे। विधानसभा निवडणुकीमधील शपथपत्राविरोधात करुणा मुंडे यांनी याचिका दाखल केलेली होती, मात्र ही याचिका आता न्यायालयाने फेटाळली आहे। हे आरोप तथ्यहीन असल्याचं कोर्टाचे निर्देश आहेत। धनंजय मुंडे यांच्या विधानसभा निवडणुकीतल्या शपथपत्राविरोधात दाखल करण्यात आलेली करुणा शर्मा मुंडे यांची याचिका परळीतल्या न्यायालयाने फेटाळली आहे। धनंजय मुंडे यांच्या नामनिर्देशन पत्रात नमूद केलेली माहिती चुकीची असून शपथपत्रात खोटी माहिती दिल्याचा आरोप त्यांनी याचिकेमध्ये केलेला होता, मात्र ही याचिका आता फेटाळली असल्यामुळे धनंजय मुंडे यांना हा मोठा दिलासा मानला जातोय। करुणा शर्मा यांचे वकील साहेबांचं आणि कवडे साहेबांचे आर्ग्युमेंट मान्य कोर्टाने ऐकून आज त्याचा सविस्तर निकाल दिला आणि त्या निकालामध्ये करुणा शर्माची केस ही पूर्णपणे खारिज करण्यात आलेली आहे। अशा प्रकारे त्या प्रकरणाचा शेवट झालेला आहे।